नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण मटन रस्सा मसाला बनवणार आहोत। तर त्यासाठीचे आपण साहित्य पाहूया। हे अर्धा किलो मटन आहे आणि हे कुकरमध्ये हळद आणि मीठ घालून याच्या आपण 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं पाणी घालून आपण हे मटन शिजवलेलं त्याचं हे स्टॉक आहे। आपल्याला 4 ते 5 चमचे तेल लागणार आहे। पाव वाटी कांदा आपण भाजून त्याचं पेस्ट बनवलेलं आहे। पाव वाटी खोबरं कोथिंबीर, 1 वाटी टोमॅटो प्युरे, याला देखील आपण थोडंसं भाजून प्युरी करून घेतलेली आहे। पाव वाटी काळं खोबरं म्हणजे खोबरं आपण भाजून ते मिक्सर करून घेतलेलं आहे। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी दही, चवीपुरते मीठ, 1 मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट, पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मटन रस्सा मसाला। कढईमध्ये आपण 4 ते 5 चमचे तेल टाकायचं आहे। तेल टाकल्यानंतर यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे। लसणाचा कच्चेपणा गेल्यानंतर थोडंसं ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये आता आपण कांदा पेस्ट टाकूया। अर्धा मिनिटानंतर आपण हे खोबरं कोथिंबीर टाकून याला देखील थोडंसं परतून घेऊया। यामध्ये आता आपण सुके मसाला टाकूया। पाव चमचा हळद पावडर, काश्मीरी लाल तिखट, धने पावडर आणि मटन मसाला, चवीपुरते मीठ, हे सर्व मिक्स करून थोडंसं परतून घ्यायचं आहे। यामध्ये आता टोमॅटो प्युरी टाकून हे छान परतून घ्यायचं आहे। याला तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेतलेलं आहे। यामध्ये आता आपण काळं खोबरं टाकूया। गॅस बंद करून हा मसाला मी थोडासा थंड करून घेतलेला आहे, कारण यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे आणि गॅस चालू असताना या मसाल्यामध्ये आपण जर दही टाकलं तर ते दही फुटू शकतं। तर थंड मसाल्यामध्ये दही टाकल्यानंतर ते फुटत नाही। तर त्यामुळे यामध्ये आता आपण अर्धी वाटी दही टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे। आणि मसाल्यामध्ये आपण दही टाकल्यानंतर याला तेलही छान सुटतं। तुम्ही पाहू शकता किती छान तेल सुटलेलं आहे। आता आपण हे गॅस चालू करून घेतलेला आहे। यामध्ये आता आपण उकडलेलं मटण टाकूया आणि या मसाल्यामध्ये आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। या मसाल्यामध्ये आपण 2 ते 3 मिनिट आपण हे छान फ्राय करून घ्यायचं आहे। यामध्ये आपण आता मटन स्टॉक घालूया। यावर झाकण ठेवून मटण मऊ होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे। आता झाकण काढून आपण चेक करूया। मटण आता छान शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया। तर हा मटन रस्सा मसाला बनून तयार आहे। तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा। धन्यवाद।